Hi dear students, how are you all? We are discussing the topic electrostatics. In last lecture, we learned about an electric dipole and a torque acting on dipole when it is placed in an external uniform electric field. Now in today's lecture, we will see how the electric field due to an electric dipole can be calculated. आजच्या लेक्चर मध्ये आपण याच्या 3 डिफरंट कंडिशन स्टडी करणार आहोत. इलेक्ट्रिक फील्ड ॲट ए पॉइंट ऑन द ॲक्सिस ऑफ डायपोल, इलेक्ट्रिक फील्ड ॲट ए पॉइंट ऑन द इक्वेटर ऑफ डायपोल अँड थर्ड कंडिशन इज इलेक्ट्रिक फील्ड ॲट एनी पॉइंट ड्यू टू दिस डायपोल. मग डायपोल म्हणजे काय आणि त्याच्या ज्या डिफरंट पॅरामीटर्स होते आपण हे लास्ट व्हिडिओमध्ये स्टडी केलेलं आहे. वी नो अबाउट इलेक्ट्रिक डायपोल. व्हॉट इज इलेक्ट्रिक डायपोल? इलेक्ट्रिक डायपोल इज ए पेअर ऑफ equal and opposite charges separated by a finite distance, and या distance ला आपण symbol यूज केलं होतं 2L. this is the dipole length. Here we have two similar charges, two equal charges म्हणजे magnitude मध्ये equal but opposite in sign, separated by a finite distance. this is an electric dipole. आणि आपण त्याच्या आधीच्या एका लेक्चर मध्ये इलेक्ट्रिक लाइन्स ऑफ फोर्स लेक्चर मध्ये आपण हेही स्टडी केलंय की what is the pictorial form of this of the electric field due to this dipole. ह्या डायपोल ची इलेक्ट्रिक फील्ड कशी तयार होते तर याला आपण अशी डायग्राम तयार इथे ड्रॉ केली होती. if this is the dipole then the electric field due to this dipole is formed like this and its direction is always डायरेक्शन कशी असते सांगा इलेक्ट्रिक फील्डची. जर आपण डायपोल कन्सिडर केला तर हीच डायग्राम आपण इलेक्ट्रिक लाईन्स स्टडी करताना यूज केली होती. फॉर पॉझिटिव्ह चार्ज इलेक्ट्रिक फील्ड लाईन्स आर ऑलवेज आउटवर्ड अँड फॉर निगेटिव्ह चार्ज these lines are always inward and this is the electric field formed due to an electric dipole. एखाद्या डायपोल मुळे इंड्यूस झालेली ही काय असते अशी इलेक्ट्रिक फील्ड असते. And now in today's lecture we will see how this electric field can be calculated at different points. वेगवेगळ्या पॉइंटला आपण इथे इलेक्ट्रिक फील्ड कशी कॅल्क्युलेट करू शकतो याचा स्टडी आपण आजच्या लेक्चर मध्ये करणार आहोत. मग डिफरंट पॉइंट्स म्हणजे कोणकोणत्या कंडिशन घेणार आहेत आपण. दिस इज द ॲक्सिस ऑफ दिस डायपोल. हा काय झाला या डायपोलचा ॲक्सिस. and if we consider the center then this will be the equator of this dipole. Now I consider here 3 points A, B and C. Point A is on the axis of dipole, point B is on the equator of dipole and C is any point. Axis किंवा इक्वेटर वरती नसलेला पॉइंट आहे C. अशा 3 डिफरंट पॉइंट्सला इलेक्ट्रिक फील्ड कशी कॅल्क्युलेट करायची याचं डेरिव्हेशन्स आपण बघणार आहोत. आणि मग यातली आपली पहिली कंडिशन आपण घेतोय इफ द पॉइंट इज ऑन द ॲक्सिस ऑफ डायपोल. ती आपली फर्स्ट कंडिशन इथे लिहिली आहे मी. इलेक्ट्रिक फील्ड ॲट ए पॉइंट ऑन द ॲक्सिस ऑफ ए डायपोल. नाव सी द डायग्राम. हियर वी कन्सिडर ए डायपोल AB. Okay, in diagram AB is the electric dipole having equal and opposite charges Q separated by a distance 2L. Center पासून distance same असतं आपल्याला माहिती आहे L distance. So this is our dipole. O is the center of this dipole and this will be the axis of this dipole. हा dipole चा काय झाला हा axis झाला. Now this dipole has dipole moment also. डायपोल म्हटला की डायपोलला मोमेंट असते and for moment dipole moment we use symbol small p. लास्ट लेक्चर मध्ये आपण याचा स्टडी केलेला आहे. डायपोल मोमेंट p bar is nothing but q into 2L bar. This is the dipole moment p bar and it is always directed from negative charge to positive charge. मी इथं p bar लिहितो. What is p bar? स्मॉल p असतं ते. हा P म्हणजे कॅपिटल P पॉइंट आहे. स्मॉल p मीन्स डायपोल मोमेंट. ह्या डायपोलची मोमेंट which is always directed from negative charge to positive charge. So this dipole has moment p bar and now consider a point P.
ऑन द ॲक्सिस ऑफ डायपोल, डायपोलच्या ॲक्सिसवरती पॉईंट पी कन्सिडर केला आहे, विच इज ॲट ए डिस्टन्स आर फ्रॉम द सेंटर ऑफ डायपोल. डायपोलच्या सेंटर पासून पी पॉईंटचं डिस्टन्स किती आहे इथं स्मॉल आर एवढं कन्सिडर केलंय. अँड वी आर गोइंग टू कॅल्क्युलेट द इलेक्ट्रिक फील्ड ॲट पॉईंट पी ड्यू टू धिस डायपोल. म्हणजे या कंप्लीट डायपोलमुळे असलेली इलेक्ट्रिक फील्ड पी पॉइंटला जी काय आहे त्यासाठी आपण फॉर्म्युला डिराइव्ह करणार आहोत. नाउ हियर ॲट पॉइंट पी द इलेक्ट्रिक फील्ड इज ड्यू टू बोथ दीज चार्जेस. पी पॉइंटला दोन्ही चार्जेसमुळे काय आहे तिथं इलेक्ट्रिक फील्ड आहे. पॉझिटिव्ह चार्जमुळे ही इलेक्ट्रिक फील्ड आहे आणि निगेटिव्ह चार्जमुळे इथं काय आहे इलेक्ट्रिक फील्ड आहे. नाउ व्हॉट इज द फॉर्म्युला फॉर इलेक्ट्रिक फील्ड ड्यू टू ए पॉइंट चार्ज. इफ वी हॅव ए चार्ज like this is a charge q, and what is the electric field at this point which is at a distance r from the charge. असं जर विचारलं तर याला काय फॉर्म्युला यूज केलाय आपण. the electric field at this point at point p म्हणा, the electric field at point p due to this charge q is equal to 1 upon 4 pi epsilon naught. This is the constant q charge by distance square. If the medium is vacuum, medium vacuum असेल इथं एअर व्हॅक्यूम असेल तर आपण हा फॉर्म्युला यूज करतो. दिस इज द इलेक्ट्रिक फील्ड ड्यू टू पॉइंट चार्ज. नाउ हियर दिस इज ए पॉइंट चार्ज अँड दिस इज ऑल्सो ए निगेटिव्ह पॉइंट चार्ज. ॲट पॉइंट पी नाउ देर इज अन इलेक्ट्रिक फील्ड ड्यू टू बोथ दीज चार्जेस. दोन्ही चार्जेसमुळे इथं काय आहे इलेक्ट्रिक फील्ड आहे. From point A or from point plus Q charge, the distance of this point P is. किती डिस्टन्स घेता येईल आपल्याला हे डिस्टन्स. सेंटर पासून P पॉइंटचा डिस्टन्स R आहे, हे डिस्टन्स L आहे. Then this distance AP will be or PA will be. What is distance PA? PA will be R minus L. PA डिस्टन्स हे काय आलं R टोटल, त्यातून L सबट्रॅक्ट केलं की रिमेनिंग डिस्टन्स मिळेल. अँड द डिस्टन्स ऑफ दिस पॉइंट P फ्रॉम चार्ज B और मायनस Q, दिस डिस्टन्स विल बी PB. हे डिस्टन्स काय आलं PB अँड दॅट डिस्टन्स विल बी R प्लस L. हे डिस्टन्स आपण लिहू शकतो इथं डायरेक्टली लक्षात येते इथपर्यंत R प्लस L, सो PB विल बी R प्लस L. देन नाउ आय कन्सिडर हियर first condition, electric field at P due to charge plus Q. Due to charge plus Q. काय फॉर्म्युला असेल फक्त प्लस Q एवढा चार्ज इथं आहे असं कन्सिडर केलंय आपण आणि इलेक्ट्रिक फील्ड कॅल्क्युलेट करायचं या फॉर्म्युलाचा यूज करतोय आपण. मग पॉइंट चार्ज मुळे पॉझिटिव्ह चार्ज मुळे फक्त पॉझिटिव्ह चार्ज मुळे पी पॉइंटला किती इलेक्ट्रिक फील्ड आहे असं जर विचारलं तर आपण इथं लिहू शकतोय त्याला आपण EA म्हणूया. इलेक्ट्रिक फील्ड ड्यू टू ए चार्ज प्लस क्यू चार्ज ॲट पॉइंट पी. दिस इलेक्ट्रिक फील्ड विल बी 1 अपॉन 4 पाय इप्सिलॉन नॉट. आपण इथं एअर किंवा व्हॅक्यूम मीडियम कन्सिडर केले हे लक्षात ठेवा म्हणून इप्सिलॉन नॉट. नसेल तर सिंपली ॲब्सोल्यूट परमॅबिलिटी इप्सिलॉन तरी लिहितो आपण किंवा रिलेटिव्ह परमॅबिलिटी मध्ये लिहितो आपण. कॉन्स्टंट के यूज करतो ना डायलेक्ट्रिक कॉन्स्टंट फॉर मीडियम. इथं व्हॅक्यूम कन्सिडर केलंय. नाउ हियर चार्ज इज क्यू अँड व्हॉट इज डिस्टन्स. डिस्टन्स इज नाउ पॉइंट पी हॅज अ डिस्टन्स R minus L and it will be R minus L bracket square. This is the distance square. Okay. Now this is the electric field at point P due to this positive charge. या चार्ज मुळे असलेली इलेक्ट्रिक फील्ड आहे. What is the direction of this electric field? Electric field is a vector quantity. Now for positive charge, electric field is always outward. So this will be the EA bar which is in आउटवर्ड डायरेक्शन. पॉझिटिव्ह चार्ज साठी आउटवर्ड डायरेक्शन असते. याला मग आपण काय युनिट वेक्टर घेऊ शकतोय काही यूज करू शकतो युनिट वेक्टर. एक्स वाय झेड ऍक्सिस ते तर याला आय कॅप म्हटलं असतं आपण जर एक्स ऍक्सिसच्या अलॉंग डायपोल असता तर. मग याला युनिट वेक्टर घेताना मग असं म्हणू शकतोय आपण पी बार. मग पी कॅप लिहूया आपण. पी कॅप इज द युनिट वेक्टर किंवा असं म्हणू शकतोय इलेक्ट्रिक फील्ड डायरेक्शन ऑफ ए इज सेम ॲज द डायरेक्शन ऑफ डायपोल मोमेंट. पी बारची डायरेक्शन जी आहे पी बार डायरेक्शन कशी असते निगेटिव्ह टू पॉझिटिव्ह त्याच डायरेक्शन काय आहे इथं इलेक्ट्रिक फील्ड ए बार आहे. से इक्वेशन 1. नाउ इलेक्ट्रिक फील्ड
ॲट P ड्यू टू मायनस क्यू चार्ज. काय असेल? मायनस क्यू म्हणजे हा चार्ज आहे. या इलेक्ट्रिक चार्जमुळे, आता इथं पॉझिटिव्ह नाही असं म्हणूया आपण, फक्त निगेटिव्ह चार्ज आहे. अँड इलेक्ट्रिक फील्ड ड्यू टू दिस निगेटिव्ह चार्ज ॲट पॉइंट P अँड दॅट इलेक्ट्रिक फील्ड विल बी EB बार इक्वल टू 1/4 पाय इप्सिलॉन नॉट इंटू चार्जची व्हॅल्यू मायनस क्यू आहे इथं R मायनस L प्लस L ब्रॅकेट स्क्वेअर. डिस्टन्स R प्लस L येईल आणि इंटू P कॅपच लिहितो मी, पण मायनस हे मायनस इथं लिहितो सरळ. ओके, नाउ दिस इज दी मायनस P कॅपचा अर्थ काय? तर इलेक्ट्रिक फील्ड अलॉंग दी डायपोल मोमेंट आहे, पण मायनस P कॅपचा अर्थ झाला डायपोल मोमेंटच्या डायरेक्शनच्या अपोजिट डायरेक्शननं, निगेटिव्ह साइन असल्यामुळं. दिस इज द इलेक्ट्रिक फील्ड ॲट पॉइंट P ड्यू टू निगेटिव्ह चार्ज. अँड नाउ व्हॉट इज द डायरेक्शन ऑफ दिस EB बार? फॉर निगेटिव्ह चार्ज इलेक्ट्रिक फील्ड इज इन इनवर्ड डायरेक्शन, सो दिस इज EB बार. लक्षात येत आहे? इलेक्ट्रिक फील्ड EA बार इकडे, EB बार इकडे मिळते डायरेक्शन. अँड नाउ टोटल इलेक्ट्रिक फील्ड, टोटल इलेक्ट्रिक फील्ड ॲट P, सुपरपोजिशन प्रिन्सिपल यूज करूया. रिझल्टंट इलेक्ट्रिक फील्ड जर मल्टिपल चार्जेस असतील तर काय करतो आपण त्यासाठी? सो फॉर टोटल रिझल्टंट इलेक्ट्रिक फील्ड E बार विल बी दी एडिशन ऑफ इंडिव्हिज्युअल इलेक्ट्रिक फील्ड. वेक्टर सम करतो आपण EA बार प्लस EB बार. वेक्टर सम करताना इथं आपल्याला आता ह्या दोन्ही माहिती आहेत, आपल्याला इथं डायरेक्ट दिसतंय की हे EA आणि EB एक्झॅक्टली एकमेकांचे अपोजिट वेक्टर असल्यामुळे ते सबट्रॅक्ट होतील. आणि इथं बघितलं तर याला मायनस साइन आहेच, त्यामुळे आपण इथं असं लिहू शकतोय फर्स्ट इलेक्ट्रिक फील्ड मिळते 1/4 पाय इप्सिलॉन नॉट Q अपॉन R मायनस L ब्रॅकेट स्क्वेअर मायनस 1/4 पाय इप्सिलॉन नॉट इंटू Q डिवायडेड बाय R प्लस L ब्रॅकेट स्क्वेअर. ऍडिशनच्या ऐवजी काय झाली? सबट्रॅक्शन. आणि सबट्रॅक्शनच होणार आहे इथं टोटल फील्ड कॅल्क्युलेट करताना, कारण EA EB ह्या दोन फील्ड अपोजिट असल्यामुळे काय झाल्या? सबट्रॅक्ट झाल्या. नाउ हियर टेक दी कॉमन टर्म्स 1/4 पाय इप्सिलॉन नॉट आणि Q ही कॉमन घेऊ शकतोय आपण. सो Q/4 पाय इप्सिलॉन नॉट कॉमन घेतलं तर ब्रॅकेट मध्ये काय राहणार? 1/R मायनस L ब्रॅकेट स्क्वेअर मायनस 1/R प्लस L ब्रॅकेट स्क्वेअर. नाउ सबट्रॅक्ट these values. Here we can write this as Q/4 पाय इप्सिलॉन नॉट. सॉल्व दिस. क्रॉस मल्टिप्लिकेशन टाइप जर सॉल्व केलं तर हे R प्लस L ब्रॅकेट स्क्वेअरचं एक्सपान्शन काय ना? R प्लस L ब्रॅकेट स्क्वेअर विल बी R स्क्वेअर प्लस 2RL प्लस L स्क्वेअर. माहिती आहे ना? ते मी इथे यूज करतोय डायरेक्ट. R स्क्वेअर प्लस 2RL प्लस L स्क्वेअर. ओके, मायनस याचं एक्सपान्शन काय येणार? R स्क्वेअर मायनस 2RL असल्यामुळे ते प्लस 2RL होईल आणि मायनस L स्क्वेअर. लक्षात आलं? डिवायडेड बाय या दोघांचा प्रोडक्ट असतो. या दोघांचा प्रोडक्ट इथं आपण असा लिहू शकतोय R स्क्वेअर मायनस L स्क्वेअर ब्रॅकेट स्क्वेअर. R स्क्वेअर मायनस L स्क्वेअर ब्रॅकेट स्क्वेअर ह्या दोघांचा काय आला? प्रोडक्ट आला. तुम्हाला अल्जेब्रा मध्ये फॉर्म्युले झालेले आहेत, बेसिक फॉर्म्युले. A स्क्वेअर A मायनस B ब्रॅकेट स्क्वेअर इंटू A प्लस B ब्रॅकेट स्क्वेअर, त्याचा आन्सर A स्क्वेअर मायनस B स्क्वेअर ब्रॅकेट स्क्वेअर असा फॉर्म्युला आहे अल्जेब्रा मध्ये, तो यूज केला आपण इथं. नाउ हियर R स्क्वेअर कॅन्सल, L स्क्वेअर कॅन्सल होईल, 2RL प्लस आहे 4RL होईल. अँड नाउ वी गेट हियर द टोटल इलेक्ट्रिक फील्ड E इक्वल टू Q डिवायडेड बाय 4 पाय इप्सिलॉन नॉट इंटू. नाउ रिमेनिंग टर्म्स आर 4RL divided by R square minus L square bracket square. Now here आता हे let's say this is equation number 3. Now what is dipole moment? P bar, dipole moment P bar will be Q into 2L. So here we can get this Q आणि 4L आहे, L आहे, Q आहे. मग या 4 ला 2 into 2 लिहिलं तर 2L ही मिळेल. म्हणजे आपण या व्हॅल्यूला पुट केलं तर इथं P मध्ये लिहू शकतोय. सो E इक्वल टू
1/4πε0. या 4 ला 2 × 2 लिहिल्यामुळे मी एक 2 लिहितो आणि दुसरं 2l q × 2l च्या जागी काय लिहिलं आपण p × r. काय केलं लक्षात आलंय? डायपोल मोमेंटची व्हॅल्यू इथं पुट केली डिवायडेड बाय r² - l² bracket square and this is the formula for electric field at a point on the axis of dipole. एक्सिस लिहिलं इनिशियलला, म्हणजे या p पॉइंटला एवढी काय आहे रिझल्टंट इलेक्ट्रिक फील्ड आहे. सो दिस इज द फॉर्म्युला वी ऑब्टेन्ड फॉर इलेक्ट्रिक फील्ड ॲट पॉइंट p. एक सिंपल फॉर्म्युला मिळतोय, लक्षात ठेवा. आता यामध्ये टर्म जे आहे तुम्ही म्हणाल की ह्या टर्म जे आहे ते आता r² आहे, परत ब्रॅकेटचा स्क्वेअर आहे, कॅल्क्युलेशन करताना आणखी अवघड होणार आहे ते. मग एक तर कॅल्क्युलेशन तुम्हाला यातले नंबर्स इझी दिले असतील ते यूज करून सोडवता येईल, आणि नसेल तर इथं एक सगळ्यात महत्त्वाची कंडिशन अशी दिलेली असते, हिअर r इज मच ग्रेटर दॅन l. मी सांगितलं होतं डायपोल कुठं असतात, ॲटम मध्ये असतात डायपोल, म्हणजे मॉलिक्युल्स मध्ये, जे पोलार मॉलिक्युल नॉन पोलार मॉलिक्युल म्हणतो आपण. आणि हे डिस्टन्स जे आहे हे एकदम स्मॉल असतं, नॅनोमीटर मायक्रोमीटर मध्ये डिस्टन्स असतं. आणि हे डिस्टन्स स्मॉल असल्यामुळं ह्या कॅपिटल R डिस्टन्स जे आहे हे या स्मॉल l पेक्षा खूप लार्ज, मॅक्झिमम क्वेश्चन्स मध्ये लार्ज ही कंडिशन दिलेलीच असते. आणि अशी कंडिशन दिली तर लक्षात ठेवायचं ही का कंडिशन दिले, याचं मीनिंग याच्या आधी मी सांगितलं एकदा, आत्ताही सांगतो. एक न्यूमेरिकल सॉल्व करताना तुम्हाला मी एक्सप्लेन केलं होतं ना. हिअर इफ r इज मच ग्रेटर दॅन l, तर हे कसं यूज करायचं बघा. सपोज r 10 आहे आणि l ची व्हॅल्यू इथं 1 आहे. r किती आहे 10, l व्हॅल्यू किती आहे 1 किंवा 0.1 म्हणा, म्हणजे लक्षात येईल की हे खूप स्मॉल आहे. 10 पेक्षा 0.1 हे खूप स्मॉल झालं. नाव हिअर इफ वी कन्सिडर r² l², आता स्क्वेअर केले, 10 चा स्क्वेअर किती झाला 100, 0.1 चा स्क्वेअर 0.01, 0.1 चा स्क्वेअर काय झाला 0.01. सो इट विल बी, हा डिफरन्स आणखी काय झाला बघा, इन्क्रीज झाला. स्क्वेअर केल्यामुळे यांच्यातला डिफरन्स काय झाला आणखी वाढला ना जरा. म्हणजे आता तर आपण म्हणू शकतो की हे 100 0.01 पेक्षा खूप लार्ज आहे. नाव इफ आय ॲड दिस r² l² इंटू दिस r², आता r² मध्ये l² ॲड केलं तर किती येईल आन्सर सांगा. 100 + 0.01 100.01. सबट्रॅक्ट करा, r² - l² किती येईल हे 99.99 एवढा आन्सर येईल. ओके, आणि काहीच नाही केलं मी, फक्त r² केलं, म्हणजे ॲडही नाही सबट्रॅक्टही नाही केलं, तर किती आन्सर येत आहे 100. या 3 प्रोसेसमध्ये, या 3 प्रोसेसमध्ये चेंजेस काय झालेत बघा. फक्त r² व्हॅल्यू किती आहे 100 आहे. r² मध्ये l² ॲड केलं तर 100.01, काही जास्त चेंज झालाय का 100 मध्ये, निग्लिजिबल चेंज आहे. r² मधून l² सबट्रॅक्ट केलं तरीही चेंज आहे का, तरीही नाही चेंज. याचा अर्थ जर हे 100 ला आहे ना 99.99 म्हणजे नियरली 100च आहे. म्हणजे तुम्ही l² ला r² मध्ये ॲड केलं, सबट्रॅक्ट केलं किंवा काहीच नाही केलं तर r² च्या व्हॅल्यूमध्ये लार्ज चेंज होत नाही. आणि चेंज होत नसेल देन l² कॅन बी निग्लेक्टेड, म्हणजे l² ला आपण इथं निग्लेक्ट करू शकतो. का निग्लेक्ट करू शकतोय, l² ॲड केलं सबट्रॅक्ट केलं तर काही जास्त r² च्या व्हॅल्यूमध्ये फरक पडत नाही, चेंज होत नाही. आणि मग तसं असेल तर l² नाही ॲड करणंच बेटर आहे, किंवा सबट्रॅक्ट नाही केलं तरी चालतंय. पण मल्टिप्लिकेशन असेल तर चेंज होतो. 10 ला 0.1 किंवा 100 ला 0.1 जर 0.01 मल्टिप्लाय केलं तर तुम्हाला माहिती आहे व्हॅल्यू 1 येते याची, म्हणजे 1 व्हॅल्यू आली, म्हणजे 100 मध्ये 1 व्हॅल्यू आली, लार्ज चेंज झाला. मल्टिप्लिकेशन मध्ये नाही. हे जे सांगितलेलं अप्रॉक्सिमेशन आहे हे फक्त कुठे यूज करायचं, इफ देर इज ॲडिशन ऑर सबट्रॅक्शन. लक्षात आलं, म्हणजे आपण इथं काय करू शकतो, याला निग्लेक्ट करू शकतोय. पण कधी ती कंडिशन क्वेश्चन मध्ये गिवन असेल तरच, किंवा याला आपण शॉर्ट डायपोल असंही म्हणतो. जर क्वेश्चन मध्ये असा वर्ड आलाय फॉर शॉर्ट डायपोल, शॉर्ट डायपोलचा अर्थ लक्षात ठेवायचा, त्यांनाही सांगायचंय की डायपोल शॉर्ट आहे म्हणजे हे l खूप स्मॉल आहे, म्हणजेच ही कंडिशन r इज मच ग्रेटर दॅन l, हे शॉर्ट डायपोल साठी वर्ड येतो असा. आणि मग असं असेल तर देन इफ
R is much greater than L, then L square can be neglected. L square काय करू शकतोय आपण इथं निग्लेक्ट करू शकतोय. अँड इफ वी निग्लेक्ट दी L square फ्रॉम दिस इक्वेशन, then we get this equation as E axis equal to EA लिहितो मी इथं. Now here L square निग्लेक्ट केलं तर L square निघून जाईल, राहिलं फक्त R square. R square चा स्क्वेअर म्हणजे R raised to 4 आलं. 1/4 pi epsilon naught into 2p डायपोल मोमेंट आहे P म्हणजे. आता इथं R square चा स्क्वेअर R raised to 4 आणि त्याला एक R कॅन्सल होईल म्हणजे R क्यूब राहील. अँड दिस इज द फॉर्म्युला फॉर इलेक्ट्रिक फील्ड ॲट पॉइंट P ड्यू टू दिस शॉर्ट डायपोल. म्हणजे हे कधी ही कंडिशन असेल तर, नसेल तर हाच फॉर्म्युला आहे, हे निग्लेक्ट होणार नाही. म्हणजे एखाद्या क्वेश्चन मध्ये असं दिलंय R व्हॅल्यू आहे 10 सेंटीमीटर आणि L व्हॅल्यू आहे 5 सेंटीमीटर. मग हे निग्लेक्ट नाही करू शकत. 5 हे काय 10 पेक्षा खूप स्मॉल आहे का? नाहीये. या कंडिशनला यूज कधी करायचं हे व्यवस्थित लक्षात ठेवा. अँड दिस इज द फॉर्म्युला फॉर इलेक्ट्रिक फील्ड ॲट ए पॉइंट ऑन द axis of electric dipole. Now what if the point is on the equator of dipole? Our second condition is electric field at a point on the equator of dipole. इथे आपला पॉइंट ॲक्सिस वरती नाही, कशावरती असणार आहे? इक्वेटर. नाउ हियर दिस इज अवर डायपोल having two charges minus q and plus q, a and b placed at point A and B. O is the center of this dipole and now this line, red color line is the equator of this dipole, जो वरती आणि इकडे खाली असणार आहे असा. Now I consider here point P on the equator of this dipole which is at a distance r from the center of dipole. डायपोलच्या सेंटर पासून या P पॉइंटचं जे डिस्टन्स आहे ते किती कन्सिडर केले आपण इथं? R एवढं डिस्टन्स कन्सिडर केलेलं आहे. अँड वी हॅव टू फाइंड इलेक्ट्रिक फील्ड ॲट दिस पॉइंट P ड्यू टू दिस डायपोल. ह्या डायपोलमुळे असलेली P पॉइंटला जी काही इलेक्ट्रिक फील्ड मिळते ती इलेक्ट्रिक फील्ड आपल्याला इथं कॅल्क्युलेट करायची आहे. आता इथं एक लक्षात घ्या, या P पॉइंटला असलेल्या इलेक्ट्रिक फील्डची डायरेक्शन ही खूप इम्पॉर्टंट आहे. मी जी तुम्हाला नंतर आपल्या इथल्या रिझल्ट वरून जी मिळते त्याला थोडं आपण दुसऱ्या एका कंडिशनला कम्पेअर करणार आहोत. नाउ हियर this electric field at point P is due to both the charges. या दोन्ही चार्जेस मुळे P पॉइंटला काय आहे? इथं इलेक्ट्रिक फील्ड आहे. आता इलेक्ट्रिक फील्ड आहे म्हटलं की डायरेक्शन हे आली. नाउ फर्स्ट कन्सिडर इलेक्ट्रिक फील्ड ड्यू टू B. ओके, पॉझिटिव्ह चार्ज. इलेक्ट्रिक फील्ड ॲट पॉइंट P ड्यू टू दिस पॉझिटिव्ह चार्ज अँड दॅट इलेक्ट्रिक फील्ड इज EA बार. ओके, त्या इलेक्ट्रिक फील्डला काय नाव दिलं आपण? EA बार म्हटलं. देन व्हॉट इज द फॉर्म्युला फॉर EA बार? इलेक्ट्रिक फील्ड ड्यू टू पॉइंट चार्ज असेल तर फॉर्म्युला काय यूज करतो आपण? 1/4 पाय इप्सिलॉन नॉट इनटू चार्ज Q डिवाइडेड बाय या डिस्टन्सचा स्क्वेअर असतो, याला PB स्क्वेअर म्हणूया आपण. सो दिस इज द इलेक्ट्रिक फील्ड ॲट पॉइंट A फॉर पॉझिटिव्ह चार्ज, सॉरी ॲट पॉइंट P ड्यू टू B चार्ज, सॉरी EA लिहिलं मी इथं. पॉझिटिव्ह चार्ज कुठला आहे आपला? इथं B चार्ज कन्सिडर केलाय. सो इट विल बी EB बार. And here this distance is L, this distance is R. Then by using Pythagoras theorem we find that this distance will be R square plus L square and the direction of the electric field due to positive charge is always outward. So this is the electric field EB bar. पॉझिटिव्ह चार्जला इलेक्ट्रिक फील्डची डायरेक्शन कशी असते? आउटवर्ड असते. सो वी कॅन राईट दिस फॉर्म्युला ॲज 1/4 पाय इप्सिलॉन नॉट इनटू Q अपॉन रूट R स्क्वेअर. L स्क्वेअरचा स्क्वेअर केला तर रूट निघून जाईल आणि मग आपल्याला व्हॅल्यू मिळते R स्क्वेअर प्लस L स्क्वेअर. दिस इज द इलेक्ट्रिक फील्ड ॲट पॉइंट P ड्यू टू चार्ज B. नाउ दिस डिस्टन्स इज ऑल्सो अंडर रूट R स्क्वेअर प्लस L स्क्वेअर. हेही तेच असणार आहे, सिमेट्रीमुळे तुमच्या लक्षात येईल डिस्टन्स हेही तेच मिळते. अँड नाउ इलेक्ट्रिक फील्ड ॲट पॉइंट P ड्यू टू मायनस Q चार्ज EA बार म्हणूया आपण याला. दिस फॉर्म्युला विल बी 1/4 पाय इप्सिलॉन नॉट Q अपॉन PA स्क्वेअर अँड वी कॅन राईट दिस ॲज 1/4 पाय इप्सिलॉन नॉट Q अपॉन R स्क्वेअर प्लस L स्क्वेअर बिकॉज PA and PB have both has same values. Now what is the direction of EA bar? EA bar is directed inward. For negative charge electric field is always in inward direction.
So here the direction of EA bar is inward. This is the electric field due to negative charge minus Q, which is inward for negative charge, and say this is the field EA bar. Now this is the magnitude. आता इथे इलेक्ट्रिक फील्ड निगेटिव्ह चार्ज मुळे जी काही पी पॉइंटला आहे ती इनवर्ड आहे, पॉझिटिव्ह चार्ज मुळे आउटवर्ड आहे. सो व्हॉट इज द रिझल्टंट इलेक्ट्रिक फील्ड ॲट पॉइंट पी. या पी पॉइंटला असलेली रिझल्टंट इलेक्ट्रिक फील्ड कशी असेल? मग अशी अपोजिट असल्यामुळे सबट्रॅक्शन झालं होतं. आठवा जरा EA बार आणि EB बार ज्यावेळी पॉइंट एक्सिस वरती होता. नाउ हियर these two electric fields are not opposite in direction or in the same direction. ते सेम डायरेक्शनही नाही आहेत, अपोजिटही नाही, त्यामुळे यांचं ॲडिशन सबट्रॅक्शन तर होणार नाही. सो वी यूज हियर द वेक्टर मेथड. इलेक्ट्रिक फील्ड एक इकडं आहे, एक इकडं आहे, मग रिझल्टंट कसा काढतो आपण? तुम्हाला हे तरी लक्षात येते की या दोघांचा रिझल्टंट इकडं कुठं तरी येईल. या असा या दोघांचा काय मिळेल आपल्याला? रिझल्टंट मिळेल इथं. पण हा रिझल्टंट फाइंड आउट करण्याची आणखी एक मेथड आहे, कारण इथं रिझल्टंट इलेक्ट्रिक फील्ड कॅल्क्युलेट करताना काही कंपोनंट फील्डचे आहेत ते कॅन्सल होत आहेत. Now consider this angle is theta and this angle is also theta. Symmetry मुळे हे दोन्ही अँगल काय असणार आहे? थीटा. Now here याला जर आपण असं एक्सटेंड कन्सिडर केलं, या दोन पॅरलल लाईन्स कन्सिडर केल्या, इफ दिस इज थीटा देन दिस अँगल इज ऑल्सो थीटा. हा थीटा असेल, आता इथं हा थीटा असेल तर इथला अँगल हाही काय होणार आहे? थीटाच मिळणार आहे. काही अँगल्स फक्त कन्सिडर केलेत आपण. नाउ हियर स्प्लिट दिस EB बार. EB बार या इलेक्ट्रिक फील्डला मी दोन याच्या म्युच्युअली परपेंडिक्युलर कंपोनंट मध्ये रिझॉल्व करणारे रिझॉल्युशन ऑफ वेक्टर. And if we resolve this EB bar, then we get this component as EB cos theta and this component will be EB sin theta. Okay? हे दोन कंपोनेंट्स मिळत आहेत इथं. आता या आहे या डायग्राम मध्ये इफ वी रिझॉल्व दिस EA बार, या वेक्टरला रिझॉल्व केलं तर दोन कंपोनेंट मध्ये, then this component will be EA cos theta and this component will be EA sin theta. आता इथं तुम्ही म्हणाल की या मॅग्नेटिक इलेक्ट्रिक फील्ड मध्ये EA च्या व्हॅल्यू मध्ये निगेटिव्ह का लिहिलं नाही? तर लिहू शकताय, निगेटिव्ह आहे, इलेक्ट्रिक फील्ड आहे, कारण इनवर्ड इलेक्ट्रिक फील्ड आहे ती. पण मॅग्निट्यूडचा जर विचार केला इथं तर इलेक्ट्रिक फील्ड ए आणि EB मॅग्निट्यूड मध्ये दोन्ही इलेक्ट्रिक फील्ड कशा आहेत? इक्वल आहेत, सेम आहेत. बघा इलेक्ट्रिक फील्ड ए आणि EB बार मॅग्निट्यूड मध्ये सेम आहेत, याचा अर्थ EA sin थीटा आणि EB sin थीटा इक्वल असणार आहे. इक्वल आहेत पण अपोजिट आहेत. सो दिस EB sin थीटा गेट्स कॅन्सल्ड विथ दिस EA sin थीटा, कारण मॅग्निट्यूड मध्ये तर दोन्ही फील्ड सेमच आहेत. फॉर्म्युला बघा सेम आहे दोघांचा फॉर्म्युला. Therefore this EB sin theta and EA sin theta म्हणजे ऍक्सिसला परपेंडिक्युलर कंपोनंट जे आहेत ते काय होत आहेत? कॅन्सल होत आहेत. अँड हियर these two components are in same direction, so these two components gets added. हे दोन कंपोनंट काय होत आहेत? ऍडेड घेत आहेत. हे दोन कॅन्सल झाले, सो द रिझल्टंट फील्ड विल बी दिस. ही काय झाली इथं? या पी पॉइंटला असलेली रिझल्टंट इलेक्ट्रिक फील्ड, अँड दॅट रिझल्टंट इलेक्ट्रिक फील्ड E विल बी EA cos theta प्लस EB cos theta. ऍडिशन करू शकतो आता दोघांचे आपण, कारण सेम डायरेक्शन आहेत. पण EA EB मॅग्निट्यूड मध्ये सेम असल्यामुळे आपण याला असंही लिहू शकतोय 2EA cos theta. म्हणजे EB इज इक्वल टू EA, मग याला पण EA म्हटलं तर EA cos theta प्लस EA cos theta, सॉरी हा साइन नाही, हे काय EA cos theta. एडिशन केले दोघांचं 2EA cos theta येईल. ही रिझल्टंट इलेक्ट्रिक फील्ड झाली. नाउ यूज द व्हॅल्यूज हियर. इफ वी यूज हियर व्हॅल्यूज देन यू विल फाइंड दॅट 2 into what is EA? It will be 1 upon 4 pi epsilon naught into Q upon EA. व्हॅल्यू यूज केली R स्क्वेअर प्लस L स्क्वेअर. मॅग्निट्यूड घेतोय आपण, साइन कन्सिडर केलं नाही मी इथं. काय घेतली याची? फक्त EA ची मॅग्निट्यूड into what is cos theta. cos theta या ट्रायंगल मध्ये cos theta घेतलं तर cos means adjacent upon hypotenuse, so it will be adjacent means L, adjacent side L आहे, आणि hypotenuse घेतला तर अंडर रूट R स्क्वेअर प्लस L स्क्वेअर आहे. R स्क्वेअर प्लस L स्क्वेअर हे रूट मध्ये आहे, आणि रूट असेल तर आपण ब्रॅकेट रेस टू हाफ असंही लिहितो. नाउ हियर 2 आहे, Q आहे आणि L आहे. याचा अर्थ आपण ही कंडिशन यूज करू शकतोय. व्हॉट इज P बार? डायपोल मोमेंट विल बी Q into 2L
मग इथं Q आहे, हे 2 आणि हे L, मग या सगळ्यांच्या रिप्लेस करा आणि P यूज करा. सो वी कॅन राईट दिस फॉर्म्युला ॲज 1/4πε0 P लिहिलं मी इथं, Q आणि 2L च्या ठिकाणी P लिहिलं, डिवायडेड बाय, ओके. याला डिवाइड केलं तर काय येईल व्हॅल्यू, r² + L² हे असं आहे. मला सांगा a इंटू a⁻½ याची व्हॅल्यू काय असेल, हा प्रोडक्ट काय येईल, तर a⁻1 असतं इथं माहिती आहे, आणि प्रोडक्टची काय होते ॲडिशन. सो इट विल बी 1 + ½ मीन्स 3/2. 1 + ½ ची व्हॅल्यू काय येते, इट विल बी 3/2. सो दिस आन्सर विल बी a⁻3/2. तसंच सेम हा ब्रॅकेट सेम आहे इथं, याला a म्हणूया आपण ब्रॅकेटला, आणि मग त्याची पॉवरची ॲडिशन केली तर आपल्याला रिलेशन असं मिळेल r² + L² ब्रॅकेट raised to 3/2. And we get this formula for electric field at point P, and this is the resultant electric field at point P. P पॉइंटला असलेली ही काय एक रिझल्टंट इलेक्ट्रिक फील्ड आहे आणि ती या डायरेक्शननं आहे. मग ही डायरेक्शन कशी लिहिता येईल, तर याला आपण असं म्हणू शकतोय -P कॅप. म्हणजे का, तर इथं P ची व्हॅल्यू काय असते, P is what? P is the dipole moment, and dipole moment P bar is always from negative charge to positive charge. P bar व्हॅल्यू कशी आहे, निगेटिव्ह टू पॉझिटिव्ह असते. बट नाव हियर दिस रिझल्टंट इलेक्ट्रिक फील्ड ॲट पॉइंट P इज अँटी पॅरलल टू P bar. P बारला अपोजिट आहे ना इकडं, P bar इकडे, इलेक्ट्रिक फील्ड इकडे आली, म्हणून त्याला -P bar लिहिलं डायरेक्शन मध्ये. इथं आपल्याला याला रिप्रेझेंट करायचं असेल तर, आणि हा फॉर्म्युला मिळतो, दिस इज दी रिझल्टंट इलेक्ट्रिक फील्ड ॲट पॉइंट P. आणि यात आपण तीही कंडिशन घेऊ शकतो जी फर्स्ट पॉइंट मध्ये कन्सिडर केली होती ऍक्सिस साठी. हियर इफ दिस डिस्टन्स r इज मच ग्रेटर दॅन L, r व्हॅल्यू हे डिस्टन्स जे आहे हे L पेक्षा खूप लार्ज असेल तर, शॉर्ट डायपोल ज्याला म्हणतो आपण, देन L² कॅन बी निग्लेक्टेड. L² ला आपण काय करू शकतोय, निग्लेक्ट करू शकतोय. L² कॅन बी निग्लेक्टेड. मग यातून जर L² निग्लेक्ट केलं तर काय होईल सांगा, मग L² निग्लेक्ट केलं तर राहणार फक्त r², आणि मग r² चा परत स्क्वेअर केला तर r² राहिलं फक्त यामध्ये, पण ब्रॅकेट raised to 3/2 होतं, आणि मग ब्रॅकेट स्क्वेअर असेल तर या दोघांचा प्रोडक्ट होतो 2 कॅन्सल होईल आणि r³ राहील होतं व्हॅल्यू. म्हणजे आपल्याला रिलेशन मिळेल E bar equal to 1/4πε0 into P small p, डायपोल मोमेंटचं सिम्बॉल आहे, डिवायडेड बाय r³. अँड दिस इज दी -P कॅप लिहितो मी इथं. P कॅप म्हणजे हे डायरेक्शन दाखवतोय मी, युनिट वेक्टर यूज केलाय. P बार ज्या डायरेक्शन आहे त्याच्या अपोजिट डायरेक्शन रिझल्टंट इलेक्ट्रिक फील्ड मिळते. अँड वी फाइंड दिस फॉर्म्युला फॉर इलेक्ट्रिक फील्ड ॲट पॉइंट P ड्यू टू दिस डायपोल. आता डायपोल हा पॉइंट कुठं होता, तर इक्वेटर वरती होता, हे लक्षात ठेवा. आणि ही डायरेक्शन अशी काय मिळते आपल्याला, फर्स्ट व्यवस्थित नोट डाऊन करा. तुम्हाला मी एक कन्सेप्ट सांगतो इथे की अशी इलेक्ट्रिक फील्ड आपल्याला का मिळते. आता इलेक्ट्रिक फील्डची डायरेक्शन कर्व्ड लाईन्स असतील तर आपण ती डायरेक्शन जर इलेक्ट्रिक फील्डची एखाद्या पॉइंटला फाइंड आउट करायची असेल तर टँजेंट ड्रॉ करतो. इलेक्ट्रिक लाईन्स ऑफ फोर्स ह्या पॉइंट मध्ये आपण याला स्टडी केलं होतं. नाउ सपोज हियर वी हॅव दिस निगेटिव्ह चार्ज अँड पॉझिटिव्ह चार्ज. दिस इज अवर इलेक्ट्रिक डायपोल. हा डायपोल आहे. नाउ इलेक्ट्रिक फील्ड ड्यू टू दिस डायपोल विल बी लाईक दिस. दिस इज द इलेक्ट्रिक फील्ड ड्यू टू दिस डायपोल. डायपोलमुळे असलेली ही काय आहे, एक इलेक्ट्रिक फील्ड आहे. And this electric field is always from positive charge to negative charge. Now here this is the axis of this dipole, and if this center, then this will be the equator of this dipole. Now here say this is our point P. हा आपला P point आहे which is on the equator. आणि मग या पॉइंटला इलेक्ट्रिक फील्डची डायरेक्शन कशी आहे म्हटलं, तिथं कर्व आहे ना हा, आणि इकडून इकडे जाणार आहे. सो वी ड्रॉ टँजेंट हियर टू फाइंड द डायरेक्शन ऑफ पॉइंट P. And here we get this is the direction of electric field at point P by drawing a tangent to that curve. या लाइन्स ना आपण टँजेंट ड्रॉ करतो. हे इलेक्ट्रिक लाइन्स ऑफ फोर्स मध्ये आपण बऱ्याच वेळा स्टडी केलेला आहे, सांगितलंय मी तुम्हाला डिटेल मध्ये.
याचा अर्थ इलेक्ट्रिक फील्ड पी पॉइंटला इकडे आहे, म्हणजेच ही इलेक्ट्रिक फील्ड, रिझल्टंट इलेक्ट्रिक फील्ड इथं मिळते. अँड दॅट वॉज द इलेक्ट्रिक फील्ड. रिझल्टंट इलेक्ट्रिक फील्ड हा किंवा हा फॉर्म्युला हा कधी यूज करायचा, ही कंडिशन असेल किंवा शॉर्ट डायपोल असा दिला असेल, आणि हा यूज करा जर शॉर्ट डायपोल नसेल किंवा ती कंडिशन तुम्हाला गिवन दिली नसेल तर या फॉर्म्युलाचा आपण यूज करू शकतोय. आणखी एक कंडिशन इथं लक्षात ठेवा. मग ऍक्सिस वरती असलेली इलेक्ट्रिक फील्ड आणि इक्वेटर वरती असलेल्या इलेक्ट्रिक फील्डचं कसं रिलेशन सांगता येईल आपल्याला. आता इथं दोन फॉर्म्युले आपल्या समोर आहेत. फॉर ए पॉइंट ऑन द ऍक्सिस ऑफ डायपोल वी डिराइव द फॉर्म्युला लाईक दिस. इलेक्ट्रिक फील्ड on the at a point on the axis of dipole EA म्हणा याला, this electric field will be 1/4 pi epsilon naught. शॉर्ट डायपोल चा फॉर्म्युला घेऊया आपण 2p/r³ and electric field at a equator point EQ लिहिलं मी त्याला, then it will be 1/4 pi epsilon naught p/r³ जो आपण आत्ताच डिराइव्ह केला आहे. मग या दोघांमध्ये रिलेशन कसं सांगता येईल. इफ वी टेक द रेशो ऑफ these two formulas EA/EQ, then all the terms gets cancelled and this will be 2. यातलं फक्त 2 राहील आणि बाकी सगळं कॅन्सल होईल. So we can write this as EA equal to 2 into E equator. Means the electric field at a point on the axis of dipole is double the electric field at a point on the equator of dipole at the same distance. म्हणजे इकडे ऍक्सिस वरती तो पॉइंट ज्या r डिस्टन्सला होता तेवढ्या डिस्टन्स वरती पण तो आता कशावरती आहे, इक्वेटर वरती आहे. असं असेल तर मग तुम्हाला या दोघांमधलं हे रिलेशनही घेता येतं. ओके, या दोन कंडिशन झाल्या. नाउ आवर थर्ड कंडिशन इज इफ आवर पॉइंट इज नॉट ऑन द ऍक्सिस अँड इक्वेटर ऑफ द डायपोल. इथे कुठेतरी आपण एक आर्बिट्ररी पॉइंट कन्सिडर करणार आहे, एनी पॉइंट, आणि त्या पॉइंटला असलेली इलेक्ट्रिक फील्ड फाइंड आउट करायची असेल तर इथे आपल्याला एक कंडिशन्स किंवा कन्सेप्ट यूज करायचे. Now the third condition is electric field at any point due to an electric dipole. आता इथं कंडिशन लक्षात ठेवा व्यवस्थित. This is our dipole having two charges. Now this line represents the axis of dipole आणि इक्वेटर असेल तर तो असा व्हर्टिकल असतो, इथं आपल्याला माहित आहे. Now we consider this point P which is also at a distance r from the center of dipole, say O. O is the center of this dipole and this point P is at a distance r from the center. मगाशी पहिल्या कंडिशन मध्ये this P point is on the axis of dipole. In the second condition this P point is on the equator of dipole, and now this is a arbitrary point which is any point in the surrounding space of this dipole. मग कुठेही असेल तो पॉइंट, इथं असेल, इकडे असेल, कुठेही असेल, त्यानुसार काय कंडिशन होतात बघा. Now this is the line joining the point to the center and it makes angle theta with the axis of dipole. डायपोलच्या ऍक्सिस सोबत या लाईन ने केलेला अँगल किती आहे, थीटा. Now consider this dipole has a dipole moment p bar. ह्या डायपोलला डायपोल मोमेंट आहे. डायपोल मोमेंट म्हटलं की सिम्बॉल आपण काय यूज करतो, p बार यूज करतो. And dipole moment is always directed from negative charge to positive charge. So this is the direction of dipole moment p bar of this dipole. ह्या डायपोलची ही मोमेंट आहे p बार जी या डायरेक्शन आहे, वेक्टर क्वांटिटी असते. Now here I split this p bar. या डायपोल मोमेंटला म्हणजे p बारला मी दोन कंपोनंट मध्ये स्प्लिट करणार आहे. वन कंपोनंट विल बी इन दिस डायरेक्शन and other component will be perpendicular to the first component. म्हणजे इकडे असेल असा हा. Now here if we consider this component then या p बारला बघा आपण दोन कंपोनंट मध्ये स्प्लिट करतोय, रिझोल्यूशन ऑफ वेक्टर्स. तर मग हा कंपोनंट काय येणार, दिस कंपोनंट विल बी p cos थीटा and this component will be p sin theta. लक्षात येते. म्हणजे काय केलं आपण याला, तर p बारला दोन म्युच्युअली परपेंडिक्युलर कंपोनंट मध्ये स्प्लिट केले. ओके, अँड नाउ दिस कंपोनंट इज p cos थीटा. म्हणजे ही डायपोल मोमेंटचा कंपोनंटच आहे. म्हणजे इकडे या डायरेक्शनने डायपोल मोमेंट किती आहे, इकडे p बार आहे, इकडे p बार cos थीटा आहे. म्हणजे इकडे या लाईनला अलोंग डायपोल मोमेंट आहे काहीतरी, आणि ती किती आहे, p cos theta. And now I consider here an imaginary dipole like this. Suppose this is positive charge and this is the negative charge. And now consider हा एक imaginary dipole आहे, मी असं म्हटलं इथे एक dipole आहे, imaginary dipole आहे.
and for that dipole it has a dipole moment p cos theta. म्हणजे या इमॅजिनरी डायपोलची मोमेंट किती आहे, p cos theta आहे असं कन्सिडर केलं, and this p point is on the axis of this imaginary dipole. हा p point आता कुठे आहे, it is on the axis of this imaginary dipole. ऍक्च्युअली हा डायपोल आहे, याची मोमेंट किती आहे p बार, याला स्प्लिट केलं आपण. नाउ दिस इज दी कंपोनंट ऑफ डायपोल मोमेंट p cos theta. या डायपोल मोमेंटचा हा एक कंपोनंट आहे जो या डायरेक्शनने मिळतोय आपल्याला. अँड वी कन्सिडर हिअर अन इमॅजिनरी डायपोल, आणि या डायपोलची मोमेंट आपण म्हटलं p cos theta ही इमॅजिनरी कन्सिडर केलंय फक्त. and now this p point is on the axis of this dipole at a distance r from the center of dipole. या imaginary dipoleच्या सेंटर पासून हा p point किती डिस्टन्सला आहे, r डिस्टन्सला आहे. so the electric field at point p due to this imaginary dipole axis वरती पॉइंट आहे म्हणून EA लिहिलं आणि त्याला म्हटलं मी EA बार एवढी आहे. आता what is EA bar? This is the electric field at point P due to this imaginary dipole. या imaginary dipoleच्या ऍक्सिस वरती पॉइंट असल्यामुळे EA बारचा फॉर्म्युला आपण लिहू शकतोय. EA bar would be equal to 1/4 pi epsilon naught into 2p upon r cube. 2p बाय काय आलं, r cube. हा फॉर्म्युला आपण ऍक्सिस साठी डिराइव्ह केलाय. आणि इथं जर मी असं कन्सिडर केलं तर इकडं कंपोनंट कोणता आहे, हा कंपोनंट डायपोल मोमेंटचाच आहे. सो दिस इज ऑल्सो ए डायपोल मोमेंट p sin theta. and now if I consider here dipole like this, एक इमॅजिनरी डायपोल मी इथं कन्सिडर करतोय. नाउ दिस इज द इमॅजिनरी डायपोल. ओके, हा एक इमॅजिनरी डायपोल आहे. This is the axis of this imaginary dipole and this line will be the equator of this dipole. आता या डायपोलचा हा काय आहे, इक्वेटर आहे. and this p point is at a distance r from the center and it is on the equator of this imaginary dipole. या दुसऱ्या इमॅजिनरी डायपोलचा हा काय आहे, इक्वेटोरियल पॉइंट येतोय. आणि मग या डायपोलचे डायपोल मोमेंट आपण म्हणू शकतोय p sin theta आहे. हे का घेतोय मी, कारण आपण ह्या डायपोल मोमेंटला स्प्लिट केलं म्हणून दोन डायपोल मोमेंटचे कंपोनंट मिळाले. इकडं कंपोनंट p cos theta, इकडं p sin theta. मग डायपोल मोमेंट आहे म्हणजे ती डायपोलची असते ना, डायपोल मोमेंट आहे म्हणजे ती कुणाची असते, डायपोलची. इकडं किती डायपोल मोमेंट आहे, p cos theta, म्हणजे ती कुणाची आहे, तर एका इमॅजिनरी डायपोलची आहे, मग तो आपण ड्रॉ केला. इकडं किती डायपोल मोमेंट आहे, p sin theta. देन दिस डायपोल मोमेंट इज ए मोमेंट ऑफ दिस इमॅजिनरी डायपोल. म्हणजे या दुसऱ्या इमॅजिनरी डायपोलसाठी p पॉइंट हा इक्वेटर वरती येतोय. and if we consider this p point, then electric field at this p point due to this imaginary dipole will be in this direction. बघा, डायपोल च्या इक्वेटर वरती पॉइंट असेल तर इलेक्ट्रिक फील्ड कशी असते, आता आपण ड्रॉ केलं, इथं इकडे आली होती ना, ती इकडे ड्रॉ केली मी. सो दिस इज द इलेक्ट्रिक फील्ड ऍट पॉइंट p, इक्वेटर वरती पॉइंट कोणत्या, या इमॅजिनरी डायपोलचा. आणि इथं काय राहिलं बघा, EA साठी इकडे ऍक्च्युअली डायपोल मोमेंट p नाही, किती आहे, दॅट विल बी p cos theta. हे राहिलं होतं, आपण हा जनरल फॉर्म्युला लिहिला होता. बट फॉर दिस डायपोल मोमेंट इज p cos theta. हा डायपोल नाही असतो, हा डायपोल होता. आणि याच्यासाठी हा पॉइंट ऍक्सिस वरती EA मिळालं 2p cos theta बाय r cube. अँड फॉर E इक्वेटोरियल पॉइंट फॉर दिस इलेक्ट्रिक फील्ड it will be 1/4 pi epsilon naught into p sin theta. इक्वेटर वरती पॉइंट कोणाचा आहे, या डायपोलच्या. आणि याची मोमेंट किती आहे, p sin theta डिवायडेड बाय r cube. आपण ते शॉर्ट डायपोलचे फॉर्म्युले यूज केले. देन व्हॉट इज द रिझल्टंट इलेक्ट्रिक फील्ड ऍट पॉइंट p. सो दिस विल बी द रिझल्टंट इलेक्ट्रिक फील्ड ऍट पॉइंट p. याला मी E बार म्हटलं. Then how can we calculate these two are at 90 degree? So the resultant vector can be calculated by using this formula. EA square plus E equator square plus 2 EA EQ cos theta. This is the formula used for resultant vector. ह्या दोघांचा रिझल्टंट इकडे येणार. But here theta is 90 degree. ह्या दोघांमध्ये अँगल किती आहे, 90. cos 90 is 0. So all this term will be 0. ही टर्म काय झाली, 0 आली. and we can write this is the formula for resultant electric field. So use the values here.
EA 1/4πε0 इंटू काय बघा 2p cos थीटा डिवाइडेड बाय r क्यूब आणि याचा काय आला स्क्वेअर प्लस सेकंड टर्म काय आहे इक्वेटोरियल पॉइंट 1/4πε0 p sin थीटा अपॉन r क्यूब याचा स्क्वेअर. मग इथं स्क्वेअर केल्यामुळं सेम टर्म्स आहेत त्या बाहेर घ्या. मग रूटच्या बाहेर येणाऱ्या सेम टर्म्स काय असतील बघा. इथं p कॉमन मिळू शकते आपल्याला. सो इट विल बी p कारण इथं p स्क्वेअर आहे रूटच्या बाहेर घेतलं की p आलं. ह्या सगळ्यांना रूटच्या बाहेर जर घेतलं आपण तर आपल्याला रिलेशन असं मिळेल इंटू हे r क्यूबही रूटच्या बाहेरच मिळेल आपल्याला. म्हणजे याला असंही लिहू शकतोय आपण 1/4πε0 p कॉमन मिळते r क्यूब कॉमन मिळते रूटच्या बाहेर स्क्वेअर केल्यामुळं. आणि मग राहिलेल्या टर्म जर यूज केल्या आपण रूटमध्ये राहिलेल्या टर्म्स लिहिल्या तर इथं 2 चा स्क्वेअर 4 कॉस थीटा आहे म्हणजे कॉस स्क्वेअर थीटा प्लस इथल्या सगळ्याच टर्म्स कॉमन घेतल्यामुळे राहिलंय फक्त इथं काय तर साइन स्क्वेअर थीटा राहते. हाही फॉर्म्युला यूज करता येतोय. प्लस याला थोडं सिम्प्लिफाय केलं तर वी कॅन राईट दिस इट ॲज बेसिक फॉर्म्युला माहिती आहे आपला साइन स्क्वेअर थीटा प्लस कॉस स्क्वेअर थीटा इक्वल टू 1 असतं. सो साइन स्क्वेअर थीटा विल बी 1 मायनस कॉस स्क्वेअर थीटा असंही लिहू शकतोय किंवा कॉस स्क्वेअर थीटा इक्वल टू 1 मायनस साइन स्क्वेअर थीटा असं यूज केलं तर इथं जर साइन स्क्वेअर थीटाच्या ऐवजी 1 मायनस कॉस स्क्वेअर थीटा यूज केलं तर आपल्याला फॉर्म्युला असा मिळेल 1/4πε0 इंटू p बाय r क्यूब अंडर रूट 4 कॉस स्क्वेअर थीटा मायनस कॉस स्क्वेअर थीटा केल्यामुळं 3 कॉस स्क्वेअर थीटा येईल आणि ते प्लस 1 राहील. एकतर असं लिहू शकतोय किंवा या रूटची व्हॅल्यू अशी मिळेल आपल्याला 3 साइन स्क्वेअर थीटा प्लस 1. दोन्हीपैकी कोणताही फॉर्म्युला तुम्ही यूज करू शकताय. कॉस मधला फॉर्म्युला किंवा साइन मधला घ्या. साइन मधला काही ठिकाणी यूज केलाय कॉस मधला काही ठिकाणी यूज केलाय. सो दिस इज दी रिझल्टंट इलेक्ट्रिक फील्ड ॲट पॉइंट P. त्या P पॉइंटला असलेली ही काय मिळते आपल्याला रिझल्टंट इलेक्ट्रिक फील्ड मिळते. आता या इमॅजिनरी डायपोल्सना मी रिमूव्ह करतो. ओके नाउ हियर सी दिस. दिस इज दी डायपोल मोमेंट कंपोनंट आहे त्या p बारचे. इकडचा कंपोनंट काय होता p साइन थीटा. आणि मग आपण इमॅजिनरी डायपोल फक्त असेच कन्सिडर केले होते फॉर्म्युला डिराइव करण्यासाठी. अँड दिस इज अवर ओरिजिनल कंडिशन. लक्षात आलं. आणि या p पॉइंटला आता ह्या डायपोलमुळे असलेली एवढी काय इलेक्ट्रिक फील्ड आहे. अशा टाइपमध्ये याला डिराइव केलं आपण. फॉर्म्युले आहेत यूज करा यांना. न्यूमेरिकल सॉल्व करताना थीटा वगैरे काय आहे हे लक्षात आलं असेल. याचा यूज केला तर इझिली तुम्ही याचा न्यूमेरिकल सॉल्व करताना यूज करू शकताय. लक्षात येतंय. आणि मग या टाइपमध्ये आपण डायपोलमुळे असलेली इलेक्ट्रिक फील्ड कॅल्क्युलेट केली 3 डिफरंट कंडिशनला. इलेक्ट्रिक फील्ड ॲट ए पॉइंट ऑन दी एक्सिस ऑफ डायपोल, इलेक्ट्रिक फील्ड ॲट ए पॉइंट ऑन दी इक्वेटर ऑफ डायपोल अँड इलेक्ट्रिक फील्ड ॲट एनी पॉइंट ऑन दी डायपोल. मग याला तुम्ही यूज करताना तुम्ही म्हणाल की मग हा पॉइंट जर एक्सिस वरती असेल तर अँगल किती झाला असता हा. इफ दिस पॉइंट P इज ऑन द एक्सिस ऑफ डायपोल देन दिस अँगल विल बी 0. And if this angle is 0, then we can write this as cos 0 1 असेल तर 3 + 1 4 आणि 4 रूटच्या बाहेर घेतलं की 2 येईल आणि हाच फॉर्म्युला मिळेल आपल्याला जो इनिशियल होता 2p/r³. ऍक्सिसचा फॉर्म्युला मिळेल आहे असा बघा तुम्ही कन्वर्ट करून. अँड इफ दिस पॉइंट P इज ऑन द इक्वेटर ऑफ द डायपोल याच्या इक्वेटर वरती असता तर देन दिस अँगल विल बी 90 डिग्री. अँड इफ दिस अँगल थीटा इज 90 देन cos 90 0. So this will be 0. 1 राहील √1 1 and formula will be 1/4πε0 p/r³ जो इक्वेटरचा फॉर्म्युला तयार होतो तेही फॉर्म्युले मिळतात. So in this way we can calculate the electric field due to an electric dipole.